नमस्कार मित्रांनो, मी रवी चपटे आपल्या सर्वांचे स्वागत करतो। आज आपण इयत्ता दहावीच्या मराठी पाठ्यपुस्तकातील आप्पांचे पत्र या पत्रावर चर्चा करणार आहोत। आप्पांचे पत्र या पाठाचे लेखक अरविंद जगताप हे आहे। अरविंद जगताप हे प्रसिद्ध कवी, गीतकार आणि पटकथा लेखक आहेत। अरविंद जगताप यांनी अनेक चित्रपटांसाठी कथा, पटकथा, संवाद लिहिले आहेत। अनेक चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेली गीते, दूरचित्रवाणी कार्यक्रमांसाठी केलेले लेखन, पोस्टमन काकाची पत्रे, मालिकांसाठी लिहिलेली शीर्षक गीते, लिहिलेल्या एकांकिका, मुखांकिका लक्षणीय ठरल्या आहेत। त्यांच्या या कार्यासाठी त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित सुद्धा करण्यात आलेले आहे। प्रस्तुत पाठ म्हणजे अरविंद जगताप यांनी विद्यार्थ्यांना लिहिलेले एक पत्र आहे। शाळेतले एक शिपाई काका विद्यार्थ्यांशी मनमोकळेपणाने संवाद साधत आहे। कोणतेही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसते, कामाचा दर्जा हा आपल्या प्रामाणिकपणे काम करण्यावर अवलंबून असतो। म्हणूनच प्रत्येकाने स्वतःचे काम निष्ठेने केले पाहिजे, तर काम चांगले होते, लोकांना त्या कामाचा फायदा मिळतो, काम करणाऱ्याला त्या कामाचा आनंदही मिळतो, शिवाय त्या कामाला आणि काम करणाऱ्यालाही प्रतिष्ठा मिळते। मिळालेले काम मनापासून केले, कामामध्ये यश मिळवण्यासाठी कष्ट केले तर आपल्याला हमखास यश मिळते, त्यामुळे समाजाचा दर्जा उंचावल्याशिवाय राहणार नाही। हा संपूर्ण आशय या पत्रामध्ये आला आहे। तसेच मोबाईल, SMS, व्हॉट्सअप, इंटरनेट, फेसबुक या दुनियेत हरवत चाललेला जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पत्ररूपी संवाद। या पाठातून पत्राद्वारे संवादाचे वेगळेपण आपल्या लक्षात यावे हा या पाठामागील उद्देश आहे। पत्राच्या सुरुवातीलाच अरविंद जगताप लिहितात की, प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आणि मी कोण आहे तर मी तुमच्या शाळेतील शिपाई आप्पा आहे। म्हणजेच या ठिकाणी शाळेतील शिपाई काका विद्यार्थ्यांशी संवाद साधत आहे। ते म्हणतात की, तुमच्याशी मला खूप वर्षापासून बोलायचं होत, पण शाळेत तुम्ही एवढे घाईत असता की कधी बोलायला संधीच मिळत नाही, म्हणून हे पत्र या ठिकाणी लिहित आहे। तुमच्या अभ्यासाविषयी मला काही सांगायचं नाही, मीच कधी कधी तुमचे शिक्षक जे शिकवत असतात ते खिडकीतून ऐकत असतो, कारण हे सगळं लहानपणी माझं राहून गेलं। घरची परिस्थिती नव्हती पूर्ण वेळ शाळेत बसून राहण्याची, पण तुम्ही सर्व सुदैवे आहात, कारण रोज नवीन नवीन गोष्टी तुमच्या कानावर पडतात। आणि खरं सांगू का, मला अधून मधून तुमच्या शाळेत येणारे तुमचे पालकच जास्त चिंतित दिसतात, पण तुम्ही उगीच चिंता करू नका, चिंतेने फक्त कपाळावरच्या आठ्या वाढतात, मार्क्स वाढत नाही, हे लक्षात ठेवा। पत्र लिहिण्याचं कारण एवढंच आहे की पुढच्या वर्षी तुम्ही शाळा संपवून कॉलेजमध्ये जाणार आहात, आयुष्यात काय व्हायचं याचा निर्णय घ्यायची वेळ तुमच्यावर येणार आहे। म्हणून तुम्हाला एक आठवण करून देतो, दरवर्षी आपल्या शाळेत शिक्षक दिन साजरा होतो। जेव्हा शाळेत शिक्षक दिन साजरा होतो त्यात प्रत्येकाला मुख्याध्यापक तरी व्हायचं असतं, नाहीतर शिक्षक तरी व्हायचं असतं, पण शिपाई व्हायची इच्छा फार कमी मुलांची असते। तुम्ही शिपाई व्हायलाच पाहिजे असं नाही, पण शिपाई होऊन सुद्धा चांगलं काम करता येऊ शकतो, आपण कौतुकास पात्र होऊ शकतो, या गोष्टीवर तुमचा विश्वास नाही का? शिपाई काका म्हणतात, मला एकच गोष्ट माहित आहे, कोणतंही काम केलं तरी ते असं करायचं की लोकांनी नाव घेतलं पाहिजे, काम छोटं नसतं। आता चार्जरच बघा, चार्जर नसला तर मोबाईलचा काही उपयोग आहे का? डॉक्टर रोग्यांना औषध गोळ्या देऊन बरे करण्याचं काम करतो, पण डॉक्टर एवढीच नर्सची पण भूमिका महत्वाची असते। क्रिकेटमध्ये जास्त धावा काढणारे कॅप्टन विराट कोहली किंवा महेंद्रसिंग धोनी असो, तेवढंच महत्व मैदानावरच्या खेळपट्टीची काळजी घेणाऱ्या व्यक्तीला सुद्धा आहे, कारण सामन्याचा निर्णय ठरवण्यात खेळपट्टीचा खूप मोठा वाटा असतो। समुद्र किनारी वाळू शिल्प बनवणारे ओरिसाचे
सुदर्शन पटनायक हे पूर्ण देशात प्रसिद्ध आहे। लग्नाच्या माडवात बसून खूप लोक सनई वाजवताना आपल्याला दिसतात, पण बिस्मिल्ला खान सनई एवढ्या मनलावून वाजवायचे की त्यामुळे ते जगभर लोकप्रिय झाले। तुम्ही कोणती गोष्ट करता हे महत्वाचं नाही, तर तुम्ही ती गोष्ट किती मनलावून करता हे जास्त महत्वाचं आहे। हे मला पटलंय म्हणून आपल्या ग्रंथालयात एकाही पुस्तकावर तुम्हाला धूळ दिसणार नाही, कारण मी तिथे काम करतो। तुम्ही असंच काही काम करा असं म्हणणं नाही माझं, पण तुम्ही जे करा ते जगात सर्वोत्तम असलं पाहिजे असं मला वाटते। फक्त उच्च पदावरील व्यक्ती महत्वाची असते आणि तिचेच काम महत्वाचे असते असे मानणे चुकीचे आहे। कोणीही स्वतःचे काम किती निष्ठेने करतो, किती चांगले करतो हे महत्वाचे असते। शिपाई काका म्हणतात, मला माहित आहे तुम्हाला सगळ्यांना डॉक्टर नाहीतर इंजिनियर व्हायचं आहे, पण कधी कधी मला वाटते सगळेच डॉक्टर झाले तर पेशंट कोण होणार? का सगळेच एकमेकांना या जगात इंजेक्शन देत बसतात? पर्याय नाही म्हणून दुसरं काहीतरी काम करतात, पण तुम्ही काहीतरी वेगळं केलं पाहिजे असं मला वाटतं। मी तुम्हाला फुलपाखरांच्या मागे पळताना पाहिलंय। तुमच्यापैकी एखाद्याने तरी फुलपाखरांच्या सुंदर आयुष्याचा अभ्यास केला पाहिजे। तुमच्या वर्गाच्या बाहेर मधमाशाचं मोहळ होतं म्हणून खूप दिवस खिडकी बंद होती, पण आता खिडकी उघडा, त्या मधमाशा नीट बघा, त्या जसं पोळं बनवतात ना तसं परफेक्ट घर सुद्धा बनवू शकत नाही आपण। त्या किती कष्ट करून मध गोळा करतात हे बघितलं तरी तुम्हाला कष्टाची किंमत आणि गंमत पण कळेल। मुंबईत एक माणूस असा आहे जो दर आठवड्याला लोकांच्या घरी जातो ओळख नसली तरी, आणि करतो काय तर फक्त लोकांच्या घरी बेसिनचा बाथरूमचा नळ गळत नाही ना हे तो तपासतो। त्याच्या एकट्याच्या कामामुळे गेल्या काही वर्षात लाखो लिटर पाणी वाचलं। जे नळ खराब असल्यामुळे पाणी वाया जायचं, पाण्याचे वाया जाणारे थेंब वाचवणं हे दुःखी माणसाच्या डोळ्यातलं पाणी पुसण्या एवढंच महत्वाचं काम आहे। एका मुलाने आपल्या वाढदिवसाचे पैसे वाचवून ठेवले आणि काय केलं माहित आहे? झोपडपट्टीमधल्या मुलांना नाल्यावरून एका तुटक्या लाकडी पुलावरून जावं लागायचं। त्याने आपल्या वाढदिवसाच्या पैशातून त्या मुलांसाठी पक्का पूल बनवण्यासाठी आपले ते पैसे दिले। असं आपल्या भोवती करण्यासारखं खूप आहे। एका माणसाने 10 झाडं जरी लावली तरी या देशाचं चित्र बदलून जाईल। जगातला सगळ्यात जास्त निसर्ग संपन्न देश भारत होईल, कारण आपल्या देशाची लोकसंख्या 1,625 कोटी पेक्षा जास्त आहे। 1,625 कोटी × 10 झाडं केली तर किती होईल याचा विचार करा। आपली अडचण अशी आहे की आपल्याला आता कार्टूनची नावं जास्त पाठ आहेत, पण झाडांची नावं विचारली तर 10 झाडं सुद्धा माहीत नसतात। तेच पक्ष्यांच्या बाबतीत सुद्धा घडते। कावळा, कबूतर, चिमणी, गरुड अशी काही नावं सोडली तर आसपासचे पक्षी सुद्धा आपल्याला ओळखता येत नाही। फुलं सुद्धा 5-7 पाठ असतात। पुस्तकातल्या पानात डोक्याचं खाद्य असतं, झाडाच्या पानात झाड जगवण्याचं बळ असतं। दोन्ही पानं महत्वाची असतात, प्रेमाने दोन्ही पण बघितली पाहिजे। माणसं कितीही मोठी झाली तरी त्यांची सावली कुणाला कामी येत नाही, पण झाड मोठी झाली तर कित्येक पिढ्यांना त्यांची सावली उपयोगी पडते। तुमच्या घरापुढे कोणती गाडी आहे याच्यापेक्षा तुमच्या घराभोवती किती झाडे आहेत हे जास्त महत्वाचं आहे। तुम्ही किती श्रीमंत आहात हे दाखवायचं असेल तर गाडी आवश्यक आहे, पण तुमचा देश किती श्रीमंत आहे हे दाखवायचं असेल तर झाडी खूप आवश्यक आहे। आज झाडाचं वेड असणारी लाखो मुलं गरजेची आहे। खूप पैसे कमवायचे आणि निसर्ग बघायला दुसऱ्या देशात जायचं स्वप्न असतं लोकांचं, पण आपल्या देशाचा निसर्ग समृद्ध करणारी माणसं हवी। तुमच्यापैकी खूप जण परदेशात जाणार आहात,
तुमच्यापैकी एकच तरी सवाई गंधर्व महोत्सवात गाताना दिसलं पाहिजे. परीक्षेत पहिले आला तर शाळेच्या भिंतीवर तुमचं नाव असेल, पण तुमच्यापैकी एकाने तरी लिहिलेलं पुस्तक आपल्या शाळेच्या ग्रंथालयात दिसलं पाहिजे. तुम्ही जगातल्या मोठमोठ्या हॉटेलमध्ये जाणार आहात, पण तुमच्यापैकी एकाच्या तरी शेतात हुरडा खायला यायचंय मला. आपल्या पूर्वजांनी वेरूळ अजिंठा बनवलाय, जगभराचे लोक बघायला येतात. तुम्ही असंच नवीन काहीतरी भव्य दिव्य बनवून दाखवाल याची मला खात्री आहे. म्हणजेच तुमच्यापैकी कोणी गायक झालं पाहिजे, कोणी लेखक झालं पाहिजे, कोणी शेतकरी झालं पाहिजे असे या ठिकाणी शिपाई काका म्हणतात. म्हणजे परदेशातला निसर्ग पाहण्यापेक्षा स्वतःच्या देशातला निसर्ग समृद्ध आपण केला पाहिजे. खूप पैसे मिळवून देणारा व्यवसाय करणारे खूप असतात, पण उत्कृष्ट गायक होणे, उत्कृष्ट लेखक होणे किंवा उत्कृष्ट शेतकरी होणे हे सुद्धा खूप महत्वाचे असते. शिपाई काका म्हणतात, मी एवढं सगळं सांगितलं कारण मी तुम्हाला खूप जवळून पाहिलंय. तुमच्या शिक्षकांनी तुम्हाला वर्गात शिस्तीत बसलेलं बघितलंय, पण मी तुम्हाला मैदानात मनसोक्त गोंधळ घालताना बघितलंय. तुमचा गोंधळ बघून शिक्षक, पालक, शेजारी म्हणायचे, अशी पोरं आम्ही कुठे पाहिली नाही, पण मला राग आला नाही. तुम्ही मोठे झाल्यावर जग म्हणालं पाहिजे की अशी पोरं आम्ही कुठं पाहिली नाही. मला आनंद होईल. फक्त तुम्ही आता आहात तसेच आनंदी राहा. जग विचारेल तुम्हाला शाळेत तुम्हाला किती गुण मिळाले, पण मी सांगेन जगाला तुम्ही किती गुणी आहात. मी तुम्हाला वर्गाबाहेर पाहिलंय दंगा मस्ती करताना मैदानावर, स्नेह संमेलनात, हॉस्टेलवर, असे मनसोक्त जगा. हे क्षण पुन्हा मिळवता येणार नाही, हे गुण पुन्हा मिळवता येणार नाही. आपले माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांना 10वीत किती गुण मिळाले होते हे कुणाला माहीत नाही, पण ते किती आदर्श व्यक्ती होते हे सगळ्या जगाला माहीत आहे. तुम्ही आयुष्य कसं जगता हे महत्वाचं आहे, तुम्ही जगाकडे कसं बघता हे महत्वाचं आहे. 10वीत कुणाचे गुण जास्त असणार, कुणाचे कमी असणार, पण आयुष्यात तुम्ही जे काही कराल त्या तुमच्यासारखेच तुम्ही असणार याचा मला विश्वास आहे. पत्राच्या शेवटी शिपाई काका विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा देतात आणि शेवटी लिहितात, तुमचाच आप्पा. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून पाठवा. धन्यवाद.